तर थोडीशी उजळणी, काल आपण काय बघितलं कालच्या या 5व्या अध्यायामध्ये काय विशेष बघितलं आणि कसलं ज्ञान घेतलं आपण, काय मुख्य भगवंतांनी सांगितलं, काय श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण सगळ्यांना हरे कृष्ण. काय काय जाणवलं आपण आता पहिल्या अध्यायापासून 5व्या अध्यायापर्यंत आलो आहोत. आज आपला हा कर्मयोगाचा शेवटचा अध्याय. उद्यापासून आपण भक्ती योगाला सुरुवात करतोय. तर आजचा हा 6वा कर्मयोगाचा शेवटचा अध्याय आहे. तर काय जाणवलं 5व्या अध्यायामध्ये आणि काय असं कन्क्लुडिंग म्हणाल किंवा तुम्हाला काय त्याच्यामधून घेता आलं 5व्या अध्यायामधनं? तुमच्या समोर त्याचं थोडीशी रिव्हिजन पण मी ठेवलेली आहे. तर तुम्हाला सर्वांना काय वाटलं आणि तुम्हाला जे तुम्ही आत्मसात केलेलं आहे थोडंसं शेअर करा. मी असं काही तुमची खूप मोठी परीक्षा घेत नाहीये आणि मला खूप मोठं काही अपेक्षित पण नाहीये. मग आपण सगळे मी म्हटलं ना प्राथमिक आणि तुम्ही तर आता जस्ट एक सुरुवात केली या 18 दिवसाच्या माध्यमातून. त्यामुळे फक्त उद्देश एवढाच आहे, निष्काम कर्म करावे. अगदी अगदी बरोबर माताजी. आपले काम चांगले पाहिजे. बरोबर. येस. आपले कर्म, आपलं जे आपण कर्तव्य करतो आहोत, ती कर्म करीत राहणे आवश्यक आहे. अगदी बरोबर. हरे कृष्ण माताजी. येस. अजून कोणाला काय वाटतंय? आणि राग असो, काही असो ते सोडून द्यावे. ओके. ग्रेट. येस. येस गोपाल प्रभूजी. भगवंतासाठी कृष्ण भावना भावित होऊन कर्म करा, निष्काम कर्म करा. अगदी बरोबर वर्षा माताजी, गोपाल प्रभूजी. अगदी बरोबर. अगदी योग्य लाईन्सवर विचार करताय. कर्म करताना वासना नको, जो सर्वात मोठा शत्रू आहे. भक्तिमय कर्म. अगदी बरोबर विष्णू प्रभूजी. येस. फळांची अपेक्षा नको. अगदी बरोबर. कर्म करत राहा आणि फळाची अपेक्षा. येस. अगदी बरोबर पूनम माताजी. निष्काम कर्म जे अकर्माकडे वाटचाल करते, ऍक्सेप्ट लाईफ ऍज इट कम्स, ते तर आहेच. परंतु ऍक्सेप्ट करून हे तर आपण जाणतोय, पण हे जे कर्माविषयी आपण काय जाणलंय, तर हे खूप सुंदर प्रकारे सगळे सांगता आहात. निष्काम कर्म संन्यासापेक्षा सकर्म संन्यास संसार महत्वाचे आहे. ठीक आहे. बरोबर. म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की अकर्म म्हणजे की कुठल्याही फळाची अपेक्षा नाही ठेवायची. अगदी बरोबर. निष्काम कर्म हे त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. तेच आपण काल बघितलं की मग तुम्ही सगळं कर्म सोडून बसून हिमालयात जाऊन बसलात आणि मी सगळी ही कर्म. सगळ्यांना धन्यवाद आणि धन्यवाद. तुम्ही सहभाग घेतल्याबद्दल खूप आनंद आहे. हेच कुठेतरी अपेक्षित आहे आणि हेच कुठेतरी संवाद साधायचे की मग त्याच लाईन्सवर मी पुढे तुम्हाला जर आवश्यक असेल तर अजून त्याच्याविषयी 5-10 मिनिटं नक्कीच आपण बोलूया. कारण मी उजळणी केल्याशिवाय निश्चितच पुढे जात नाहीये. तर म्हणूनच आपण संन्यास योग हा कर्मयोग, संन्यास योगापेक्षा कर्मयोग कसा श्रेष्ठ आहे किंवा संन्यास घेण्यापेक्षा की कर्माचाच संन्यास घ्यायचा तसं न करता तू तुझं कर्म कर. हे आधीच्याही 3ऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलंय. तिथे फक्त त्याग केला आहे त्या गोष्टींचा, पण इथे कर्माचा त्याग करून तुला चालणार नाही. कारण ते करून तू फक्त मग तिथे कुठलं वैराग्य आहे, तर तिथे कुठेतरी मग पुन्हा भीती आहे की पुन्हा तू या भौतिक जगामध्ये येऊ शकतोस. कारण तू मोक्ष प्राप्तीसाठी कुठेतरी फक्त या भौतिक सुखांना सोडतोयस की मला ही सुख नकोय, कुठेतरी मला ही बांधून ठेवतात हे अजून तुला कळत नाहीये. पण मला मोक्ष प्राप्ती करायची आहे आणि मग कुठेतरी मग पुन्हा फॉल डाऊन होण्याचे, पुन्हा अधःपतन होण्याचे आणि पुन्हा या भौतिक जगामध्ये खेचले जाण्याचे खूप चान्सेस आहेत. आणि म्हणून त्या वैराग्याला काय म्हणतात, ते कुठेतरी अपूर्ण त्याग आहे. आणि म्हणून ते फलगू वैराग्य जे मी सांगितलं, एक गया शहरामध्ये जे बिहारमध्ये नदी वाहते फलगू, तिचं एक उदाहरण दिलंय की जी वरून दिसत नाही, थोडं खणल्यानंतर खालून की कुठेतरी मग त्याच्यामध्ये पूर्णता नाहीये. कुठेतरी ते फसवणुकीसारखं आहे आणि मग स्वतःच्याच मनाची केलेली फसवणूक आहे आणि मग ते कुठेतरी पुन्हा त्या भौतिक बंधनांमध्ये बांधलं जात आहे. आणि मग अशापेक्षा तुम्ही कर्म करा. मग हे निष्काम कर्म की कुठल्याही फळाची अपेक्षा न करता ते कर्म कृष्ण भावना भावित होऊन करा. मग जे संसारामध्ये करताय, या भौतिक जगामध्ये करताय, ते सगळी कर्म तुम्ही करत राहा. कर्मांपासून स्वतःला मग कुठेतरी सोडवू नका की कुठेतरी एक्सक्यूज देऊन मग कशाला भगवंतांचं मी नामस्मरण करतो, भगवंत आहे काळजी घ्यायला. कृष्ण सांगतच नाही. कुठेच भगवद्गीतेमध्ये असं लिहिलं नाही तुम्ही तुमचं कर्म करू नका आणि तुम्ही फक्त संन्यास घ्या, तुम्ही फक्त तत्वज्ञान शिका, शास्त्र शिका आणि हिमालयात जा, संन्यास घेऊन बसा तिथे आणि काही कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्ही जर सगळं ज्ञान मिळवलं की झाले, तुम्हाला सगळं मिळालं. नाही.
इथेच कुठेतरी भगवंतांनी हा फरक जाणवून दिलाय की म्हणून तुमची कर्तव्य पार पाडा, तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडा आणि जे तुम्ही कर्म हे सगळं करता करता कराल ते कर्म निश्चितपणे सत्कर्मातून निष्काम कर्माकडे जावं. या सकाम कुठेतरी यज्ञ याग केले जात आहेत, या भौतिक जगामध्ये सुद्धा या गोष्टींचा अवलंब केला जातोय, पण मग कुठेतरी इथे भावना बदलायची आणि म्हणूनच स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावर उन्नत करायचं आहे. आणि म्हणून हे निष्काम कर्म कशा प्रकारे बंधनातून मुक्तता करते, कारण मग हे कर्म जर करत राहिलं तर मग कुठेतरी ती भावना जर बदलली तर ती तुम्हाला त्या बंधनात पडत अडकवत नाही. खूप कठीण आहे ही गोष्ट, इतकं सोपं नाही होते. कारण या भौतिक जगात आपण या मायेच्या वेष्टनाखाली आपण इतके आहोत, कारण जसं म्हटलंय की आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत, भगवंतांची मायेवर नियंत्रण आहे. आणि म्हणूनच काल जसं त्या कमळाच्या पानाचं उदाहरण दिलं की भगवंतांवर या पापी गोष्टींचा कितीही भौतिक जगामध्ये असू दे, परंतु त्याचा भगवंतांवर कुठलाही प्रभाव नाहीये. आणि म्हणूनच जसं श्रीला प्रभुपादांचं उदाहरण दिलं की मग कितीही वाईट लोकांमध्ये ज्यांचं मनपरिवर्तन झालेलं आहे त्यांच्यात राहून सुद्धा प्रत्यक्ष प्रभुपादांवर कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम आणि त्याचा प्रभाव पडला नाही, कारण इतकं आत्मसाक्षात्कारी भावना होती ती, इतकं शुद्ध मन होतं, इतकं शुद्ध भक्ताचं मन होतं ते. आणि फक्त निष्काम भावना होती आणि फक्त या कृष्ण भावनेचा प्रसार करायचा आहे हा दृढ भावनेने ती फक्त दिवस रात्र मनामध्ये फक्त एकच तेवढं निश्चय केलेला होता. आणि म्हणूनच त्याच कुठेतरी ध्येयाकडे स्वतःला घेऊन मग त्या भक्तांनी स्वतःचं निष्काम कुठल्याही प्रकारचं इंद्रिय विषयांवर नियंत्रण, इंद्रिय विषयांमध्ये मोह ठेवला नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं त्याला बंधन वाटलं नाही त्यांना, कारण मग ती गोष्ट आपसुकच केली जाते, ती मला करायची आहे आणि मला ती करायलाच पाहिजे, मग त्याच्यात कुठेतरी कर्तव्य पण जाणवत नाही, कारण मग ती खूप वेगळ्याच भावनेने आणि एका वेगळ्याच पातळीवर केली जाते. आणि म्हणूनच ती निष्काम कर्माप्रमाणे ठरते. आणि मग आपण जे शांती सूत्र बघितलं की हे शांती सूत्र परवाच्या याच्यात की मग भगवंत कसे आहेत तर सर्वोच्च नियंत्रक. जे शेवटचा काल श्लोक आपण बघितला, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, हे भोक्तारम कोण आहे तर मी नाही तर भगवंत आहे. भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत जे सच्चित आनंद आहे. आणि त्याचप्रमाणे परमात्मा हा पूर्णपणे शाश्वत ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय असे आहेत. आणि म्हणूनच या परमात्म्याला, या परम तत्वाला जे आपण परवाच्या या अध्यायात कशा प्रकारे आध्यात्मिक गुरूंकडून हे ज्ञान घेतलं गेलं आणि मग या ज्ञानाने परिपूर्ण होऊन अर्जुनाला भगवंताने परत सांगितलेलं आहे की तू हे निष्काम कर्म या कर्माला श्रेष्ठ मान आणि म्हणूनच तू लढ, निश्चयाने लढ आणि युद्ध कर. त्याच मार्गावर कुठेतरी आपण काल ज्या सर्वोच्च नियंत्रक आणि ज्या शांती सूत्राला जाणलेल्या आहे त्याच लाईन्सवर पुढे जाऊन आज आपण बघणार आहोत. मग आपण हा योगामधूनच भगवंताला जोडले जातोय, भगवंतांशी जोडले जातोय. मग हा प्रत्येक योग जो आपण सांख्य योग, जो देह आणि आत्म्याविषयी आपल्याला जे आकलन करून दिलं, जे ज्ञान भगवंतांनी दिलंय बुद्धियोग, बुद्धियोगाच्या मार्फत जे आपण आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि अतिशय असं हे गुह्य ज्ञान, अतिशय महत्वाचं ज्ञान भगवंतांनी हा उपदेश जो अर्जुनाला केलेला आहे आणि मग पुढे वाटचाल करून या ज्ञानातूनच या बुद्धियोग, ज्ञानयोग आणि मग जे काही आपण या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या या कर्म संन्यास योगापर्यंत आपण आलोय, जे भक्तीमध्येच विलीन होतं. मग तो भक्त भगवंतांसाठी अत्यंत विशेष आहे. आणि मग आज आपण पुढे बघतोय की मग हे सगळं साधणं शक्य आहे. मग याच्याही आधी जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तुला हा संन्यास घेऊन नुसतं तुला संन्यास घेणं का शक्य नाहीये, कारण या अष्टांग योग, जो अष्टांग योग आपण आजच्या युगात विस्तृत प्रकारे बघणार आहोत की आजच्या या युगामध्ये, मग या भौतिक युगामध्ये आपण आध्यात्मिक सगळं सोडतोय, आपली भौतिक सुख सोडून आपल्याला नकोय हे सगळं आणि कुठेतरी आपल्याला हे सुख सोडून आपल्याला मन नियंत्रित करायचंय, पण इथेच कुठेतरी थांबलं जातंय. मग इथे थांबलं का जातंय, कारण आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी अजूनही त्या शारीरिक पातळीवर विचार केला जातोय. जसं काल कोणी विचारलं की आत्म्याचं ज्ञान, मग आपण शरीर नाही आत्मा आहोत हे जरा जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे, या आत्मिक पातळीवर जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे, तेव्हा मग ती जाणीव होऊ शकेल.
तेव्हा कुठेतरी त्या आध्यात्मिक मार्गाची जाणीव होऊ शकेल आणि तरच मग मनुष्य त्या मार्गावर प्रगती साधू शकेल. आणि म्हणून जसं मी पहिल्या अध्यायापासून सांगते, दुसऱ्या अध्यायात जे ज्ञान सुरू केलंय भगवंतानी, की मग ती निष्ठा, ती श्रद्धा, ही जाणणं, ही असणं आवश्यक आहे. तरच पुढचं परम तत्व जाणू शकते व्यक्ती. मग ती खूप अगदी शेवटची, जसं मी म्हटले टप्पे आहेत ते भक्ती मार्गावरचा 9वा टप्पा म्हणजे जसं मी म्हटलं की निष्ठा पाहिजे, मग साधू संघ, ज्या भक्तांचं असोसिएशन, भक्तांबरोबर सहवास पाहिजे, मग भजन क्रिया, त्याच्यानंतर रुची, त्याच्यानंतर भगवंतांवरचं जी अनासक्ती आधी दाखवून मग भगवंतांवरची आसक्ती, ज्या भक्तीवरची आसक्ती, आणि मग रुची कुठेतरी त्या मुखनामातून जे नामस्मरण केलं जातं, की ती रुची मग आपल्या मुखामध्ये त्या भगवंतांचं नामस्मरण करून स्वतःची ती रुची वाढवून तुम्ही भगवंतांविषयी प्रेम वाढवणार आहात. तो भाव वाढवायचा आहे आणि मग त्याचं रूपांतर कुठेतरी प्रेमामध्ये होऊन मग त्या मनुष्य रूपाला भगवंतांच्या मनुष्य जाणू शकतो. की मग ह्या भगवान रूपाला जाणण्यासाठी तितकी तात्विक, तितकी उच्च भक्तीमधली पातळी गाठणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मग खूप टप्प्याटप्प्याने जायचंय. जसं मी म्हटलं, ही प्राथमिक अवस्था आहे हो. जे आपण नामस्मरण करतो ना, त्याचे सुद्धा आम्ही जे पुढचं मी तुम्हाला म्हटलं की नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, जे जीव गोस्वामी, जे रूप गोस्वामी, जे सनातन, मी म्हटलं ना 6 गोस्वामी जे झाले, ज्या गोस्वामींना गोस्वामी, की ज्यांनी इंद्रियांचा नियंत्रक, स्वामी, गो म्हणजे इंद्रिय, सेन्सेस आपली, आणि नियंत्रक, त्यांना गोस्वामी ही पदवी दिली गेली. की जे स्वामी, जे मास्टर, ज्यांनी नियंत्रण केलेलं आहे, कुठेतरी कुठेतरी स्वतःवरती, मनावरती, इंद्रिय विषयांवर, या वासनेवर, सगळ्यावर नियंत्रण, आपण जे म्हणतो योगी. मग हे योगी असणं महत्वाचं काय, की ज्यांनी मनाचा संन्यास मिळवलाय, तोच एक उत्तम योगी असू शकतो. आणि ती संन्यासी भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच कालच्या अध्यायात जे एखादी दुसऱ्या माझ्याकडनं सुटले असतील की हा संन्यास, मग हा संन्यास का भगवंतांनी सांगितलाय, की संन्यास घेणारे आपण, जसं मी म्हटलं की भोक्ताराम यज्ञ तपसाम का म्हटलंय, कारण संन्यास आपण कुठे घेतोय, आपल्याकडे काय आहे हो, आपण, आपलं शरीर सुद्धा आपलं नाहीये, हे शरीर आणि आत्मा सुद्धा ही परमात्म्याची देणगी आहे. ही जीव प्रकृती हे परमात्म्याने बनवलंय, तिथे तुम्ही संन्यास काय घेणार हो, तुम्ही आम्ही, जे आमचं नाही हे घर, हे सगळं, की जिथे कुठेतरी जाणीव, ही कृतज्ञता भगवंतांविषयी पाहिजे, मग तुम्ही तो संन्यासाची गोष्ट करा, की मी हे सगळं सोडलंय, मी ते सगळं सोडलंय. अहो पण ती, म्हणून प्रभुपादांनी तेच सांगितलं की मग हा कर्म संन्यास योगाला महत्व का आहे, कारण मग तीच गोष्ट जेव्हा भगवंतांच्या भक्तीमध्ये, या सेवेमध्ये वापरली जाते. फॉर एक्झाम्पल, भगवंतांना, प्रभुपादांना असा पत्रकारांनी एका छोट्या या लाईन्सवर, तुम्हाला कालच्या संन्यास योगाचं एक राहिलं म्हणून त्याच आपण लाईन्सवर आहोत म्हणून मी तुम्हाला सांगते, की प्रभुपादांना एका पत्रकारांनी एक प्रश्न विचारला, मग की संन्यास घेणं, मग तुम्ही तर संन्यासी आहात, मग तुम्ही कसं काय सगळ्या या तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाताय, आणि मग तुम्ही तर कार्स मधनं फिरता, तुम्ही याचा उपयोग करता, तुम्ही सभांमध्ये सगळ्या या भौतिक वस्तूंचा उपयोग करता. मग प्रभुपाद म्हणाले की आम्ही कुठे जातो, मी काय गोष्ट करतोय, तर आम्ही खूप तळागाळामध्ये जातो, खूप वेगवेगळ्या भागांमध्ये जातो, आणि मी ही गोष्ट, माझं नाही तर मी ही गोष्ट कशासाठी वापरतोय, ही मी भगवंतांच्या सेवेसाठी वापरतोय. जे काही मी करतोय ते कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी करतो आहे, माझं काही नाहीये. आणि म्हणूनच जे काही आता, जे तुम्ही सभेमध्ये माईक वापरला जातो किंवा कुठलीही गोष्ट, मग ती सभा, की ते कुठेतरी कुठेतरी सन्मार्गावरचं असायचं. मग तुम्ही संन्यास घेणारे कोण हो, तुम्ही आम्ही काय संन्यास ठरवणार आहे, कारण ती गोष्ट आपली, मग मी ओनर आहे, मी प्रोप्रायटर आहे, हा अजून ज्या या शारीरिक पातळीवर जो विचार करतोय, तो त्या भौतिक बंधनातच कुठेतरी अडकणार आहे. आणि म्हणूनच हे आत्मिक पातळीवर, आणि म्हणून प्रभुपादांनी सांगण्याचा हा उद्देश, की मी हे भगवंतांच्या सेवेसाठी वापरतोय, जे काही मी वापरणार आहे ते भगवंतांच्या सेवेच्या कर्मामध्ये वापरलं जाणार आहे, कारण त्या कार्यामध्ये ते वापरलं जाते. आणि म्हणूनच मग कुठेतरी याच्यामध्ये कृष्ण भावना आहे, कुठेतरी याच्यामध्ये एक सन्मार्ग, जसं आपण, तुम्ही आम्ही या भौतिक युगामध्ये या गोष्टी एका एका टप्प्यावरून, जसं परवा माताजींनी सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टीतून आपण या गोष्टी शिकू शकतो, आणि मग हे टप्पे आहेत की जे कुठेतरी आपल्याला त्या पातळीवर आपली तयारी करतात, आपली मानसिक तयारी, मग आपलं मन, याच्यावरच आपण आज येणार आहोत. आणि मग हे ध्यान योगावर, आणि मग या मनाला कसं काय आपण कंट्रोल करू शकतो, कालही परवाही काही प्रश्न होते याच्याबद्दल, मग तेच आपल्याला जाणायचं आहे आज. मग या अष्टांग योगामध्ये, की या मार्फत आपण
कशी आध्यात्मिक प्रगती करू शकतो, अष्टांग योगामार्फत कशी प्रगती साधली जाते, या अष्टांग योगाच्या अभ्यासाचे कुठले टप्पे आहेत, मग मनाला संयमित, मग मन हे शत्रू आहे का मित्र आहे, या मनाला ट्रेन करायचंय, हो या मनाला कुठेतरी शिक्षण द्यायचंय, या मनाला कुठेतरी एक चांगलं मार्गदर्शन करायचं आहे. मग अयशस्वी, मग जे या टप्प्यावरती कुठेतरी अयशस्वी होतात, कुठेतरी पूर्ण करू शकत नाही, त्यांचं काय होतं? अर्जुनाला तोही प्रश्न पडलाय. आणि म्हणूनच सर्वोच्च योगी कोण होऊ शकतो, की ज्या या टप्प्यावरती जातात, परंतु स्वतःला मग कशा प्रकारे, जे आपण कालच्याही अध्यायाच्या शेवटी बघितलं, की मग तो उत्तम योगी, की ह्या ध्यान योगातून नाही तर मग कुठल्या योगामार्फत हा उत्तम योगी बनू शकतो. कारण कुठेतरी हे ध्यान करणं कसं शक्य नाहीये आजच्या या भौतिक जगात. बघा, मग हे योग म्हणजे काय, मी जसं तुम्हाला म्हटलं की योग म्हणजे काय, की हे योग नाही, हे कुठेतरी अघोरी प्रकार आहे, जे आपण बघतो या भौतिक जगामध्ये. सध्या आपण हे जे स्तोम वाजलेले आहे, की बघा हे सगळे योग कुठेतरी कुठेतरी हे नमस्कार केले जातात, हे शीर्षासन केलं जातं, पण पुढे जाऊन तुम्ही बघाल तर बघा हे किती अघोरी प्रकार आहेत. हा योग म्हणेल का कोणी? की भगवंत सांगत नाही तुमच्या शरीराला त्रास देऊन आणि तुम्ही अशा काहीतरी यातना करून तुम्ही फक्त हे कुठेतरी मिथ्याचार करता आहात. आणि कुठेतरी हे शो बॉटल स्पिरिच्युअलिझम हा प्रभुपादांचा शब्द मला खूप आवडतो. कारण मग कुठेतरी फक्त दाखवण्यासाठी, अहो तुम्ही काय दाखवताय, कुणाला दाखवताय, पण मग हे सगळे अघोरी प्रकार आहेत, जे तुमच्या शरीराला तुम्ही त्रास करून घेताय, याच्यात मग तुम्ही काय प्रूव्ह करणार आहात? मग योग म्हणजे फक्त शारीरिक योग नाही. मग हा जो योग आपण आजकालच्या जगामध्ये जे योग बघतो, हा व्यायाम झाला, हा शारीरिक आयाम झाला, शरीराचा व्यायाम झाला. आणि म्हणूनच त्याला शरीराचा व्यायाम म्हटलं जातं. हा शारीरिक योग. आता हे बघा, हे काय फॅड निघालेलं आहे, की मग कुठेतरी हातामध्ये बाटली बघा कशाची आहे, कुठलं तरी पेय पीत मग ते योग साधला जातो. हे सगळे हे बघा, हे बकरी योग, हे असे तुम्हाला उदाहरणं द्यायची, हे की हे आजकालची फॅड. म्हणजे मग हे केल्याने काय साधलं जातं, तर तुम्ही एका शरीराला करताय. हा जो व्यायाम केला जातो याच्यात गैर काही नाहीये, तुम्ही शारीरिक पातळीवर करताय. आणि मग हा शारीरिक व्यायाम आहे, हा कुठेतरी पुढे जाऊन मग ही जी अनेक प्रकारची मग गर्भसंस्कारांसाठी योग केले जातात, की अनेक शरीराच्या पातळ्यांवर. मग तुम्हाला अगदी जेव्हा ज्यांना अगदी बसता येत नसतं, खाली बसता येत नसतं, त्यांच्यासाठी चेअर योगा केला जातो. मग ह्या अनेक प्रकारच्या योग माध्यमांमध्ये आपण आहोत. पण हा योग काय, हा शरीराला, हे योगासन म्हणजे हा शारीरिक पातळीवर जो आपण ज्याच्याविषयी आज बोलणार आहोत, तो योग म्हणजे ध्यान योग. मग हा योग म्हणजे काय, की जो भगवंतांशी जोडला जातो, तो मानसिक पातळीवर सुद्धा साधला जातो. कशा प्रकारे साधला जातो, मग ही उदाहरणं देण्याचं कारण, की जे आजकालच्या या भौतिक युगामध्ये इतकं सगळं खेचले जाते, की मनुष्य मग मला इतकं सुडौल बनायचंय, मला माझी फिगर इतकीच राहिली पाहिजे, मग इतकंच मला राहायचंय, मला व्यायाम. तुम्ही तुमच्या शरीराला योग्य आहार देऊन, योग्य प्रकारे नियंत्रण करून व्यायाम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर मानसिक पातळीवर कशा प्रकारे हा योग साधला जातो, हे बघणंही तितकंच गरजेचं आहे, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो. मग योग फक्त योगासन नाही, तर पुढे जाऊन आपण जे बघतोय की अष्टांग योग, हा जो पूर्वीपासून आपण अष्टांग योगाबद्दल ऐकलंय, की 8 अंगांचे योग. मग हे 8 अंग काय आहे, तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, असे हे समाधीचे, अशा या ध्यानाचे, हे अष्टांग योगाचे अशी ही 8 अंग आहेत, ज्याच्यातनं हे ध्यान साधलं जातं. मग हा अष्टांग योग काय आहे, मग याच्याविषयी माहिती काय आहे, तर मग पहिल्यांदा यम, की जे बाह्य नियम कशा प्रकारे हे केला पाहिजे, हा अष्टांग योग. मग पुढे जाऊन हे सांगणार आहे की किती शक्य आहे. अर्जुन विचारतोय हे प्रश्न, परंतु हे किती शक्य आहे भगवंतांनी पुढे जाऊन हे सांगितलंय. हे नियम जाणून घ्या, की कशा प्रकारे या नियमांना अनुसरून हे केलं जातं, या गोष्टीला अनुसरून, त्याला फॉलो करून, कोणीतरी काय प्रश्न विचारला तर त्या गोष्टींना अनुसरलं जातं. मग कसं, तर यम, नियम, आसन, म्हणजे यम म्हणजे काय, तर बाह्य. पुढच्या याच्यामध्ये आपल्याला अजून खोलामध्ये सुद्धा आहे. माताजी वाचणार, हरे कृष्ण. हो माताजी. माताजी मला स्लाइड नाही दिसत आहे, नेक्स्ट स्लाइड. हो आता यम, हो दिसते माताजी. हो माताजी, हरे कृष्ण. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि या कर्मणुकीच्या सवयींमध्ये संयमी. आसन,
कुशा गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम. बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोइंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही इंग्लिश शब्द चुकून आले ते मी तुम्हाला हो. समजावते. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. मग हे कृष्ण. यम नियम, मग हे सगळे बाह्य कशा प्रकारे, की बाह्य नियम आहे, काय करावं त्या व्यक्तीने. मग हा ध्यान योग जे आहे ना, हे चित्र तुम्हाला पुढे जाऊन मी सांगणार की हे सत्य युगातलं. मग हे ध्यान करणं कधी शक्य होतं, मग हा अष्टांग योग कसा साधला जातो ते आधी लक्षात घ्या, की याचे नियम काय. तर त्या ठिकाणी, निर्जन ठिकाणी, की एका मग या भौतिक जगापासून कुठेतरी अलिप्त, मग ज्या एका निर्जन ठिकाणी, की एकटं, की काळजीपूर्वक आपल्या मनावर जिथे नियंत्रण मिळवू शकतायत अशा एका निर्जन. मग काही जण गुहेमध्ये जाऊन राहायचे, किंवा आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. मग हे कुठल्या टप्प्यावर आणि कशा युगामध्ये केलं जायचं तेही आपल्याला जाणायचंय. मग नियम कसे असावेत, खाणं पिणं झोपणं काम करणं, या संयमिक सवयींमध्ये संयम असावा. कुठेतरी का संयम म्हटलंय बघा, की या गोष्टींवर संयम आणणं. ध्यान योगालाच कुठेतरी आत्मसंयमी योग म्हटलंय. मग त्या गोष्टींवर कुठेतरी नियंत्रण आणणं, कुठेतरी लिमिट्स, कुठेतरी त्या आपल्या शरीराला काही शिस्त लावणं, मनाला काही शिस्त लावणं, हे महत्वाचं आहे. मग आसन कसं असावं, तर गवताच्या याच्यावर, जमिनीवर किंवा गवताच्या याच्यावर आसन अंतरवून तुम्ही त्याच्यावरती खूप उंच नाही, खूप लहान पण नसावं, एखाद्या पवित्र ठिकाणी असावे. व्यक्तीने आपलं शरीर, मान आणि डोळे हे एकाच सरळ रेषेत ठेवावे. नाकाच्या शेंड्याकडे बघून मग स्थिरपणे पाहावे आणि कुठेतरी मनातल्या वासना आणि भय या सगळ्या भावनांना कुठेतरी दूर सारून पूर्णपणे मन एकाग्र करून ध्यान करण्याचा, मग भगवंतांचं ध्यान, नामस्मरण करून भगवंतांचं ध्यान करण्याचा प्रयत्न करावा. प्राणायाम, मग या श्वासाला आयाम द्यावा. प्राणाचा आयाम आहे तो. मग याला सुद्धा आयाम, की कुठेतरी मग अनुलोम विलोम, जेव्हा आपण भ्रामरी प्राणायाम, त्याच्यानंतर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम आपण बघतो. हा अनुलोम विलोम, ह्याच्यातलं जे प्राणायाम आपण, की ज्याच्यामध्ये पूरक, रेचक आणि दोन्ही प्रकारचे, की कशा प्रकारे तुम्ही श्वास घेताय त्याला पूरक म्हणतात, रेचक म्हणतात ज्याला श्वास सोडला जातो, आणि कुंभक लावलं जातं जिथे श्वास रोखला जातो. मग या गोष्टींना कशा प्रकारे कोऑर्डिनेट केलं पाहिजे, कशा प्रकारे त्यांची क्रिया झाली पाहिजे, की जेणेकरून मग त्याच्यामध्ये सूर्यनाडी, चंद्रनाडी, उजवी ही आपली सूर्यनाडी म्हटली जाते, डावी ही आपली चंद्रनाडी म्हटली जाते. मग त्याचा बरोबर समतोल राखून, म्हणून कधीही सुरुवात करताना अनुलोम विलोम तुम्ही सगळे योग करत असाल, प्राणायाम करत असाल, म्हणून डावीकडून चंद्रनाडीनी सुरुवात करून मग तिथेच ती थांबल्यावर एक आवर्तन होतं. अशा प्रकारे हा प्राणायाम, हा बेसिक प्राणायाम. मग हे प्राणाचा आयाम यांनी कुठेतरी तुम्ही तुमच्या श्वासांवरती नियंत्रण मिळवता, तुम्ही तुमच्या श्वासांवर कुठेतरी लक्ष वेधता आणि मग त्याच्यातनं ते ध्यान साधण्याचा प्रयत्न करता. मग हे झालं प्राणायाम. त्याच्यानंतर प्रत्याहार, ध्यान आणि समाधी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकल्पांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही, अगदी मोठ्या अडचणीतही. भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही जी आपण बघतोय ही समाधीस्थ अवस्था, कुठेतरी त्या अवस्थेपर्यंत पोहोचताना कुठेतरी मग तो प्रत्याहार, की भौतिक अस्तित्वाची सुद्धा न जाणीव कुठेतरी विसरून त्या क्रियाकलापांना, त्या मानसिक आपल्या जे आतमध्ये विचार आणि ज्या गोष्टी चालू आहेत त्यांना कुठेतरी शिस्त लावणे आणि सर्व इच्छा वासनांपासून स्वतःला अनासक्त करणं. आणि ज्याप्रमाणे एखादी ज्योत, मग वारा नसलेल्या आपण काच का ठेवतो दिव्यावर, कारण आपण त्याला बंदिस्त करतो, आपण कुठूनही वारा लागू देत नाही त्याला.
आणि म्हणून मग ती ज्योत इतकी स्थिर होते की इतकी ती एका जागी स्थिर होते, कारण त्याला बंदिस्त केलेलं असतं. त्याचप्रमाणे हे मन, त्याचप्रमाणे हे ध्यान कधी लागेल, जेव्हा ते पूर्णपणे या गोष्टींपासून बंदिस्त असेल, या सगळ्या वासना, इच्छा याच्यापासून अनासक्त असेल, अशा वातावरणात जेव्हा त्याला ठेवू, तेव्हा ते ध्यान पूर्णपणे लागून मग समाधी अवस्थेपर्यंत जातं, की जी इतकं स्वतंत्र की ज्याचा कशाचाही मग तमा नसते आणि कुठल्याही भौतिक जगाची त्या गोष्टीला संलग्नता नसते, आणि त्या दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. ही जी समाधीस्थ आपण म्हणतो, की जी समाधी घेतली जायची, ही समाधीस्थ अवस्था म्हणजे पूर्ण शेवटची पातळी, की जे ध्यान अगदी शेवटच्या टोकाला लागतं, त्या समाधीस्थ अवस्थे. मग भगवंत म्हणतायत, मग हा जो आपण योग जाणला, ध्यान योग, की कशा प्रकारे या सगळ्या क्रियांमधून जाता येतं आणि मग तो अष्टांग योग साधला जातो. जो अर्जुनाने भगवंतांना सांगितलं, की मला युद्ध करायचं नाहीये, मला जाऊन संन्यास घ्यायचंय, मला जाऊन जंगलामध्ये जाऊन संन्यास बनायचंय, संन्यासी बनायचंय आणि मला तिथे जाऊन बसायचंय. मग हे खरंच शक्य आहे का? भगवंत म्हणतायत, तुम्ही ही योग प्रणाली वापरून पाहण्यास तयार आहात का? मग या भौतिक जगामध्ये खरंच हे शक्य आहे? खूप कठीण आहे. मग अर्जुन याचं उत्तर देतोय पुढे. मग अर्जुन कसा आहे? कारण अर्जुनाला ह्याची शंका नाहीये. जसं मी म्हटलं, की अर्जुन प्रत्यक्ष कोण आहे? मग अर्जुन एक उत्तम क्षत्रिय आहे, उत्तम धनुर्धर आहे, जो द्रोणाचार्यांचा एक उत्तम शिष्य, ज्याने द्रौपदीला जिंकलं, ज्या स्वयंवरामध्ये ज्याने माशाचा डोळा नुसता प्रतिबिंबाने फोडलेला आहे, त्या धनुर्धराला, तो नरनारी मधला, नरनारायणामधला नर आहे, आणि कशा प्रकारे तो कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे, इतकं त्याचं की ज्याला पशुपशास्त्र मिळालेलं आहे, आणि इतका हा अतिशय धनुर्धर असा हा खूप निपुण असा धनुर्धर आहे आणि एक उत्तम क्षत्रिय आहे. असा अर्जुन कुठल्याही प्रकारे कमतरता नाहीये त्याच्यामध्ये, आणि म्हणूनच परवा जेव्हा स्थिताधीर मुनीचं उदाहरण देताना, की हा अर्जुनाकडे व्यवसायात्मक बुद्धी आहे, तीच कुठेतरी तू पुन्हा आण, म्हणून तू असमंजस बनू नकोस, आणि हीच तुला हेच जाणून घ्यायचंय. आणि याच प्रकारे मग भगवंतांनी सांगितलेलं आहे, की कसे तुम्ही साधू नाही शकणार, आणि म्हणून अर्जुनाला हा प्रश्न पडलेला आहे कुठेतरी, की मग हे कशा प्रकारे मी साधू नाही शकणार. अर्जुन भगवंतांना म्हणतोय, चंचल ही मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धडम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरीव सुदुष्करम. हरे कृष्ण माताजी. माताजी मला नेक्स्ट स्लाइड नाही दिसत आहे. आता नाही आली अजून? हो आली आली. खूप लेट येते. हो ठीक. हरे नेटमुळे कृष्ण. असेल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे, आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे कुठेतरी हे मन आलं. मग हा ध्यान योग, हा जो अष्टांग योग, हा भगवंत म्हणताय तुला साधणं, हे तू तयार आहेस का याच्यासाठी? तुझं मन याच्यासाठी तयार आहे का? कारण हे कशा प्रकारे शक्य आहे का या भौतिक जगामध्ये, आणि या सगळ्या क्रियाकलापांमध्ये हे शक्य आहे का? तर अर्जुन सांगतोय भगवंतांना, हे कृष्णा, माझं मन हे अत्यंत चंचल, जिद्दी आणि अशांत आहे, अतिशय दृढ बलवान आहे ते. त्याला वश करणं मला वाऱ्याला वश करण्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेन, पण मी माझ्या मनाला पकडू शकत नाही. मी मनावर नियंत्रण ठेवू शकत नाही, कारण ते वाऱ्याला नियंत्रण ठेवण्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. मन चिंती ते वैरी ना चिंती. आपण म्हणतो एम्प्टी माइंड डेव्हिल्स प्लेस. असं मन हे आत्ता इथे तर दुसऱ्या क्षणी कुठे, दुसरं क्षण काय हो, पापणी लवत नाही तर मन कुठेतरी उडालेलं असतं. तुम्ही सगळे इथे आता अध्ययन वर्गामध्ये आहात, पण मी जाणू शकते हो, आपण भौतिक जगात मग विचार असंख्य असतात मनामध्ये. मग संध्याकाळी आपल्याला हे काय करायचंय, दुपारी आपल्याला हे काय करायचंय, किंवा असंख्य दिवसभरामधल्या काय गोष्टी आहेत. अहो, हे मन आहे, हे मन कुणाचं, सगळ्यांचं सारखंच आहे. मग तोच अर्जुन प्रश्न भगवंतांना सांगतायत, की मग मला हे कठीण आहे. मग ह्या वाऱ्याला सुद्धा पकडणं, की हा वारा इतका स्पीडनी धावत असतो, की आपण म्हणतो वाऱ्याबरोबर अनेक गोष्टी एका जागी तिकडे दुसऱ्या जागी उडत असतात, परंतु या वाऱ्याला एक वेळ मी थांबवू शकेन कृष्णा, पण मी या मनाला नाही थांबवू शकणार, कारण हे मन खूप चंचल आहे. मग भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे.
पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत खूप कठीण आहे. तू म्हणतोयस तसं हे खूप कठीण आहे. आपण म्हणतो हे भौतिक जगात तर आपण जळीस्थळी अगदी रोजच्या रोज हे सगळं अनुभवतो. या मनाचे सगळे खेळ आपण म्हणतो ना, हे मनाचे खेळ आहेत. हे मनाचं हे मग या मनाला काय हो? यात हे मन कसं आहे? तर भगवंत म्हणतात हो अतिशय कठीण आहे त्याला आवरणं. कारण ती चंचल गोष्ट आहे आणि त्याला आवरणं पण भगवंत म्हणतायत ते अशक्य नाहीये. ते निश्चितच शक्य आहे. ठरवलं तर त्या मनाला आवर घालणं निश्चित शक्य आहे. म्हणूनच निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने, जसं मी काल म्हटलं कमळाच्या पानासारखं, मग ती अलिप्तता त्या पापी गोष्टींपासून, प्रभावाला, त्या मायेच्या प्रभावापासून स्वतःला कसं रोखायचंय. आणि हीच तर खरं चॅलेंज आहे आणि हीच तर खरी गोष्ट आहे. जे भगवंत म्हणतात शक्य आहे, अशक्य काही नाहीये. पण त्याच्यासाठी मनाची तयारी पाहिजे. मग कुठेतरी ती इच्छा पाहिजे. वेन देर इज अ विल देर इज अ वे, हे आपण आत्ताच्या ह्याच्यात म्हणतो आणि ती फॅक्ट आहे खरी. कारण मग कुठेतरी ती इच्छा अभ्यासाने, निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने शक्य आहे. ज्यांचं मन बेलगाम आहे, ज्यांचं बेछूट सुटलेलं आहे मन, ज्याच्यावर काही लगामच नाहीये. कारण त्या दोऱ्या, जो मी तुम्हाला म्हटलं, त्या दोऱ्या घट्ट आवळून धरल्या पाहिजेत इंद्रियांच्या, तर त्या दोऱ्या आवरल्या तर मन घट्ट होणार आहे, तर मन आवरलं जाणार आहे. ती ज्ञानेंद्रिय बघितलीत तुम्ही, कान, नाक, डोळा, जीभ आणि स्पर्श ज्ञान, ही सगळी जी आपली ज्ञानेंद्रियांना त्यांच्या दोऱ्या कुठेतरी आवळायच्या आहेत आणि मगच त्या मनाच्या दोऱ्या सुद्धा घट्ट होणार आहेत. आणि जर त्याला सोडून दिलं तर ते बेलगाम आहे हो. मग काही बघतायत, काही ऐकतायत, काही खातायत, काहीही करतायत, कुठलंही मी म्हणेन ती पूर्व दिशा, मला हवं ते मी करणार. मग शिस्त नाही, मनाला शिस्त नाही, शरीराला शिस्त नाही. मग त्याच्यात आत्मसाक्षात्कारी भावना येणं, मग आत्मिक पातळीवर तो विश्वास करणं त्या व्यक्तीला कठीण आहे आणि मग ते अत्यंत अवघड काम बनून बसेल त्या माणसासाठी. आणि म्हणूनच ज्याच्या मनावर ताबा आहे, ज्याला खरंच शक्य आहे मनाला आवरणं, जो योग्य मार्गाने त्याचा प्रयत्न करतोय, त्याला निश्चितच यश आहे. म्हणूनच मग तिथे निश्चितच यशाची खात्री आहे. पण ते त्या मनुष्याने साधलं पाहिजे. मग ते कशाने? तर निरंतर अभ्यासाने. मग हे मनाला आपला मित्र बनवायचंय का शत्रू बनवायचंय हे आपल्या हातात आहे. मग त्याला आपलं शत्रुत्व स्वीकारायला लावायचं असेल तर कशा प्रकारे होईल? हरे कृष्ण माताजी. माताची स्लाइड नाही दिसत आहे, तुम्ही वाचता का? हा, मी वाचते. तुम्हाला नेट उशिरा प्रॉब्लेम खूप येते. आहे आज. ठीक आहे. हो. हरे कृष्णा. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मन सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो मनावरती विजय, जो निरंतर अभ्यासाने, निरंतर अशा योग अभ्यासाने आणि अनेक आपण म्हणतो की वेगवेगळ्या सन्मार्गाने ज्यांनी प्रयत्नपूर्वक त्या मनावरती मित्रता मिळवलेली आहे आणि विजय मिळवलाय, तो तसे करण्यामध्ये निश्चित यशस्वी, त्या विजय मिळवण्यामध्ये यशस्वी झालाय. कारण त्याने आपल्या मनाला त्याचा मित्र बनवलं. आणि मग जो हे अयशस्वी ठरलेला आहे त्याचं मन त्याचं निश्चितच शत्रू असेल. आणि मग का होतं ते? कारण मग कुठेतरी या मार्गावरती आपल्याला का जाणायचंय? मग या मनाला मित्र बनवायचं असेल तर भगवंत म्हणतायत कुठेतरी तो मूळ स्वभाव, जो मी म्हणतेय परत परत, की कशा प्रकारे या मनाला नियंत्रित, या मनाला गाईड करायचंय, या मनाला मार्गदर्शन. खूप सुंदर पुढे रूप गोस्वामींनी ते मी म्हटलं ना, की वाय यू बी नीड टू ट्रेन अवर माइंड. आपल्या मनाला आपल्याला का मार्गदर्शन करायला लागतं? मग ते का करायला लागतं? कारण त्याला आवश्यक काय आहे? त्याला स्वतःच्या मनाला मित्र बनवायचंय आणि कुठेतरी या गोष्टी, या मायेच्या जालामधून स्वतःला कुठेतरी संरक्षित ठेवायचंय. जसं मी म्हटलं की भगवंत सांगतात की मग या मायेच्या ज्याच्यामध्ये तुला अनेक, तू जसं आई जाताना सांगते पाकिटमार असेल बाबा, किंवा तू काळजी घे हा तुझ्या पाकिटाची, तू चढताना नीट चढ, इकडे तू काळजी घे हा, बाहेर जातोयस ते स्वतःची काळजी घे. आणि हीच गोष्ट भगवंतांनी पुढे जाऊन सांगितलेली आहे. अनेक पुढच्या 2-3 अध्यायामध्ये याचा उल्लेख परत येणार आहे की मग तू कशा प्रकारे या कपटी, छल कपटी जगामध्ये आणि कशा प्रकारे तुझ्या मनाचं संरक्षण करायचंय. तुला या मनावर विजय मिळवायचा असेल
तर त्याच्याशी मित्रता साधायची आहे. आणि म्हणून मग प्रभुपादांनी खूप सुंदर, की जो कृष्णाला भजतोय, ज्याने परम तत्वाला जाणलंय, जो आत्मसाक्षात्कारी बनायची इच्छा धरतोय मनामध्ये, तोच कुठेतरी मित्र बनवू शकेल. आणि मग जी योगमाया आहे, ती योगमाया तुम्हाला याच्यात काम करेल. पण ही जी महामाया आहे, ज्या मायेचं वेष्टन आहे सगळं, ती कुठेतरी तुम्हाला कृष्णाला विसरायला लावते. मग त्या परमतत्वाची जाणीव होऊ देत नाही आणि मग तिथे मन शत्रूच बनू शकतो. हे तुम्ही ठरवायचंय. म्हणून कालही जसं की बॉल इज इन युअर कोर्ट, तुम्हाला काय ठरवायचंय? तुम्हाला मनाला मित्र बनवायचंय का शत्रू बनवायचंय? तुम्हाला यशाची वाटचाल करायची आहे का फक्त ज्या वासना आहेत त्याच्यामध्येच बसायचंय? हे भगवंत म्हणतात. म्हणूनच मनाला मित्र कसं बनवायचंय आणि जो या गोष्टींना साधू शकतो तो निश्चितच मनावरती विजय मिळवू शकतो. परंतु आता अर्जुनाला पुढचा प्रश्न पडलाय, मग हे सगळं करणं हे योगातून म्हणजे या निरंतर अभ्यासातून शक्य आहे. परंतु हा अभ्यास करताना अर्जुनाला परत प्रश्न पडतोय, की मग हा अभ्यास करताना जर एखादी अयशस्वी झाला, ते पूर्ण करू शकला नाही. एखाद्या मुलाने इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतली, मेडिकलला ऍडमिशन घेतली, पूर्ण 4 वर्ष नाही करू शकला, अर्ध्यावरच सोडून दिलं, तर तो इंजिनियर नाही बनवू शकणार. पण त्याचं नुकसान नाही होणार. त्या व्यक्तीचं भगवंत म्हणतायत, की ज्याने अयशस्वी जो ठरलाय, ज्याने अपूर्ण ठेलंय, कुठेतरी त्या मार्गावरती, त्या ज्ञानाच्या मार्गावरती अपूर्णपणे अयशस्वी ठरलाय, त्या व्यक्तीचं काय होतं हे अर्जुनाने विचारलंय बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होते? 6.41 योग भ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42 किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं मी म्हटलं, की अर्जुनाला हा प्रश्न जो पडलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देताना भगवंतांनी पुढे सांगितले, की हा अयशस्वी झाला, हा योगी जर अयशस्वी झाला तर त्याला काय होतं, त्याला कोणती गती प्राप्त होते. तर मग मग भगवंत म्हणतात, योगभ्रष्ट योगी पुण्यात्मा लोकांच्या मध्ये अनेक वर्षे सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये, मग मी जसं म्हटलं की कर्माची गुंतागुंत परत जाणं, की मग या योग्याने त्याचं 40% काम केलं त्या जन्मामध्ये, परंतु त्याच्या त्या 40% पुण्यामुळे त्याला स्वर्गलोक तर मिळेल, तिथे तो सुख भोगेल. पण पुन्हा उठून जेव्हा त्या भौतिक जगामध्ये, या मृत्यू लोकामध्ये जन्म घेईल, तेव्हा त्याला जन्म एका चांगल्या घराण्यात मिळेल, त्याला एका गुणवान कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळेल, किंवा एका वैभवशाली श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म मिळेल, की जेणेकरून त्याचं आध्यात्मिक पूर्ण जे प्रगती आहे तो ते पूर्ण करू शकेल. मग तो 41% तिथे सुरू करू शकेल. 40% त्यांनी आधीच्या कर्माचं केलं असेल आधीच्या जन्मामध्ये, तर निश्चित त्याला असं घराणं मिळेल की तो त्याची आध्यात्मिक उन्नती साधू शकेल, तो त्याचा जे राहिलेलं कर्म आहे ते पूर्ण करू शकेल. किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने, मग जे ज्ञानाने महान आहेत, जे कुठेतरी सुशिक्षित, आपण म्हणतो की जे शिक्षित आहेत, ज्यांच्याकडे ज्ञान आहे, असं घराणं, मग कुठलं तरी श्रीमंत, कुठेतरी अध्यात्माशी, मग अध्यात्माशी जुळलेलं खूप दुर्मिळ असतं अशा लोकांना, की ज्यांना अगदी आध्यात्मिक कुटुंबामध्ये जन्म मिळेल हे दुर्मिळ असतं. परंतु त्यांना चांगल्या कुटुंबांमध्ये जन्म मिळून त्यांचं कर्म ते पुढे चालवू शकतात, कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच असं हे कर्म त्यांना पुढच्या जन्मामध्ये त्या कुटुंबामध्ये जन्म देतं. मग असा श्रेष्ठ योगी, पण ज्यांनी हे यशस्वी केलं त्यांचं असं झालं. मग जसं मी काल म्हटलं की निष्काम कर्म, मग असा योगी जो पूर्णपणे या ध्यानामध्ये, आता हे ध्यान केलं जायचं, जसं मी म्हटलं सत्ययुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे आणि कलियुग आहे. मग या सत्ययुगामध्ये हे ध्यान केलं जायचं, जे मी तुम्हाला अष्टांग योग किंवा हे जे समाधीपर्यंत पोहोचलं जायचं, हे सत्ययुगामध्ये लोक 1 लाख, अनेक लाखो हजारो वर्ष जगायची आणि ती तेवढी पवित्र अशी त्यांचं वातावरण होतं, सत्ययुग होते.
ज्याच्यामध्ये हे सगळं ध्यान धारणा हे शक्य होतं. आणि म्हणूनच त्या युगाचा यज्ञ हा ध्यान योग होता. ते ध्यान करणं होतं, तो आत्मसंयम होता. ते त्या प्रकारे साधलं जायचं त्या युगामध्ये. जसं त्रेता युगामध्ये हे यज्ञ आहुती या गोष्टींनी साधलं गेलं. द्वापार युगामध्ये मूर्तींची पूजा की अर्चा, जे मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चना आणि जे अर्च विग्रह म्हटलं जातं, की ज्या गोष्टींमध्ये प्राण प्रतिष्ठा करून त्या गोष्टीची पूजा अर्चा केली जाते, त्या गोष्टींचं द्वापार युगामध्ये महत्व आणि त्याचा यज्ञ. आणि तोच या कलियुगाचा मंत्र काय, तर आपलं नामस्मरण. हा कलियुगाचा यज्ञ. म्हणूनच तुला काय शक्य नाहीये, की या युगामध्ये तुला हे काय शक्य नाहीये, कारण तुझ्या मनामुळे. मग या मनाला कुठेतरी अयशस्वीपणे केलं तरी पण ते गोष्ट कुठलंही त्यांचं नुकसान होणार नाही. पण अशी व्यक्ती कोण, की जे योग पूर्णपणे साधला जातो, जो या योगामध्ये पूर्णपणे साधतो, प्रगती साधतो. मग ती प्रगती तो अष्टांग योगातून कर्मयोग, ज्ञानयोग, जे कुठेतरी ज्ञानयोग त्याचा आचरण करून ध्यानामार्फत कुठेतरी यम, नियम, प्रत्याहार, प्राणायाम, आसन आणि त्या सगळ्या गोष्टी साधत करणं, मग ते कुठेतरी पायऱ्या आहेत, एक एक पायऱ्यानी आहे. पण परंतु भक्तियोग काय हो, भक्तियोग झुमकन लिफ्ट मी तुम्हाला त्या आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी उन्नती करून देतो. आणि म्हणून इतर सर्व योगी भक्ती योगाच्या गंतव्य स्थानाकडे प्रगती करत आहेत. म्हणून हा जो भक्त आहे, हे सगळेजण या प्रगती साधू शकतात या मार्गावरती. परंतु हा जो भक्त आहे, जो आपलं कर्म करून सुद्धा भगवंतांना अर्पण करून त्याच्यातलं जे काही निष्काम कर्मानी आणि अकर्मानी जी वाटचाल करतोय, त्याच्याने त्या भक्ती योगाने तो ते योग अतिशय सुलभ आणि आपण म्हणतो ना फास्ट एकदम अशा प्रकारे ते, म्हणजे जसे जिने जातात, तर ही भक्ती योग म्हणजे काय हो, ही लिफ्ट आहे अशी जोमकन जाणारी. अशी या भक्ती योगाचा मार्ग हा या मार्गावरती सर्वोच्च. आणि म्हणूनच या भक्तीवर आपण उद्या जाणार आहोत, की हे ध्यान योग, अष्टांग योग हे साधणं शक्य कसं नाहीये या भौतिक विवंचनांमध्ये. मग ते मेडिटेट करणं, पण मन इतकं त्या समाधी अवस्थेपर्यंत खूप ध्यान तप करायला लागतं. जो मग याच्यामध्ये जसं आपण म्हणतोय, की मग ज्यांनी हे कर्म त्यांच्या आधीच्या जन्मांमध्ये केलेलं आहे, ते निश्चितच पुढे त्याची त्याच प्रकारे वाटचाल करतात. परंतु हे जे भक्तीचं कर्म आहे, हे जे भक्ती योगामधलं कर्म आहे, भगवंतांच्या सेवेत केलेलं कर्म आहे, ते निश्चित तुम्हाला या आध्यात्मिक मार्गावर सर्वात सुलभ आणि लवकर अशी जी आध्यात्मिक प्रगती साधून देतात. आणि मग ती कशी साधायची ते आपण पुढे जाऊन बघणार आहोत. कसं नामस्मरण हा यज्ञ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्व घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असा योगी, की ज्यांनी मनावर आपल्या नियंत्रण मिळवून, जो नेहमी माझ्या मोठ्या श्रद्धेने, मग जे भगवंतांचं नामस्मरण केलं जातं दिव्य प्रेममय सेवेत, जसं मी म्हटलं तो भक्तीचा टप्पा, ही प्रेममय सेवा, मग त्या भगवंतांशी असं नातं जोडलं जातं, जे पुढे जाऊन आपल्याला संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याच्या मार्फत पण खूप सुंदर अभ्यासायचे. की हा जो भगवंतांशी होणारा संबंध, हा जो योग साधला जातो भगवंतांशी, तो त्या उपासनेने साधला जातो. आणि म्हणूनच तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो. आता या एकरूप शब्दामध्ये गल्लत करू नका. एकरूप होणं की स्वतःचं अस्तित्व कायम आहे, परंतु तो भगवंतांशी कुठेतरी एकरूप झालाय, विलीन नाही झालाय. हे जे आजकाल की मग एकत्र होऊन जातो, नाही. आत्मा आणि परमात्मा याची आयडेंटिटी, तुमची आयडेंटिटी वेगळी आहे. तुमचा एक आध्यात्मिक स्वभाव हा वेगळा आहे. भगवंतांनी निर्मिती केलेली आहे जीवाची, पण त्याला अस्तित्व आहे. आणि मग हा एकरूप कधी होतो, तो भगवंतांमध्ये विलीन होत नाही, कुठलेही स्वतःचं अस्तित्व सोडत नाही, परंतु त्याच मार्गावरती स्वतःमध्ये सर्वांमध्ये सर्वोच्च असा बनू शकतो, सर्वोच्च योगी बनू शकतो, जो या आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करतो आणि उन्नती साधू शकतो. मग या भक्ती सेवेमधली जी उन्नती, ही सेवा भगवंतांच्या सेवेतनं की जे कर्म करायचे, हे कृष्ण भावना भावित कर्म आणि ती मनाची कृतज्ञता, मग या मनाला कशा प्रकारे आपण मार्गदर्शक करू शकतो, मग त्याला कशा प्रकारे नियंत्रित करू शकतो, हे कसं शक्य आहे. आणि म्हणूनच याचा योगाचा आध्यात्मिक स्वभाव म्हणजे काय, वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या पद्धती होत्या. कृते युद्धाय तो विष्णू त्रेतायाम यजतो मुखैः द्वापरे परिचर्यायां
कलऊ तत्थरी कीर्तनात, जो मी आता सांगितलं की मग ज्या सत्ययुगामध्ये ध्यान केलं गेलं, ज्या त्रेतायुगामध्ये यज्ञ याग केले गेले, द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये पूजा केल्या गेल्या, त्याच कलऊ म्हणजे कलियुगामध्ये कीर्तन. मग हे कीर्तन कसलं, हे भागवतांमध्ये सांगितलेलं आहे. मग हे जे मी तुम्हाला वर्णन सांगितलं, सत्ययुग हे भगवान विष्णूचं ध्यान केलं गेलं, त्रेतायुग याच्यामध्ये यज्ञ याग केले गेले, द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन पूजा केला गेला, आणि त्याच या कलियुगामध्ये हे साधायचं कसं आहे, तर परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. जे हे चैतन्य महाप्रभू मी म्हटलं की जे या पृथ्वीवरती ज्यांनी या 500 वर्षांपूर्वी हा जो कलियुगामध्ये, या कलियुगामधलं जे काही चांगलं, जे साधायचंय, जी पवित्रता आणि जे काही तुम्हाला आध्यात्मिक उन्नती साधायची, त्याच्यासाठी हा एकमेव यज्ञ आहे, जे म्हणजे नामस्मरण. आणि या नामस्मरणातून हे, म्हणूनच हे जे चित्र मगाशी की जिन्यानी मग ध्यान योग आहे, ज्याच्यात समाधी बुद्धियोग आहे, कुठेतरी ज्ञान योग आहे, कर्मयोग आहे, सगळे टप्प्याटप्प्याने जिथे जाता तिथे तीच उन्नती तुम्ही भक्ती योगाने थेट साधू शकता. आणि म्हणून हा भक्तीचा आध्यात्मिक मार्ग काय सांगतो, कृष्णवर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञैः संकीर्त प्रायैर्य यजंती ही सुमेधसः. 11.5.32 हे श्रीमद भागवतम मध्ये लिहिलेलं आहे, जे व्यासांनी भागवत लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये याचं वर्णन आहे बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्याचे सहकारी, नोकर, शास्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या भगवंतांच्या अवताराची बघा, की म्हणूनच या भगवंतांचा अवतार, मग हा कृष्णाचा अवतार, जे चैतन्य महाप्रभू अत्यंत तेजस्वी तेजपुंज असं जे आपल्याला या पिवळ्या पितांबरामध्ये जे दिसत आहेत, हे कृष्णाचा, मग त्यांचा रंग काळा होता, कृष्णासारखे ते दिसायला नसले तरी तो अंश म्हणजे कृष्णाचा अंश घेऊन, की या भगवंतांचा अंश असलेले हे चैतन्य महाप्रभू, की मग ज्यांनी या कृष्णाचे नामस्मरण करून या नामस्मरणाच्या या जपाचा सगळा प्रसार केला, आणि म्हणूनच हे स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत ते आपण जे म्हणतो प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, श्रीवासादी गौर भक्तवृंद, हे बलराम, राधा राणी, नारद मुनी आणि शिव या सगळ्यांची प्रतीक आहे. आणि म्हणून त्यांच्या युगामध्ये या सगळ्यांचं नामस्मरण म्हणून या पंचतत्व मंत्रामध्ये चैतन्य महाप्रभू, प्रभू नित्यानंद, अद्वैत गदाधर, श्रीवासादी या सगळ्यांचं नाम स्मरण केलं जातं. आणि म्हणूनच त्यांचं स्मरण करून आपण या पुढे जातो की हा मंत्र काय आहे. मग या नामस्मरणाचा मंत्र, की जो या साऊंड व्हायब्रेशन, या ज्या चेतना, या ज्या ध्वनी लहरी आहेत, त्या काय करतात, मनाला म्हणजे मनाचं डिलिव्हरी करतात अध्यात्मावर. कुठेतरी मनाला या साऊंड व्हायब्रेशन, या ज्या ध्वनी लहरी आहेत, या मनाला कुठेतरी चेतना देतात आणि या मनाला कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती आणतात. मन त्र म्हणजे त्रायते, या मनालाच कुठेतरी छानपैकी आध्यात्मिक अन्न द्यायचंय. आणि मनाचं हे अन्न काय आहे आध्यात्मिक, तर हे नामस्मरण. आणि म्हणूनच या सुंदर अशा नामस्मरणाने कलियुगामध्ये हे साधायचंय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग ज्याचं आपण कीर्तन करतो सुरुवातीला, की एका जणाने म्हटलं तर ते नामजप होतो. जो संकीर्तन केलं, की जो अनेक आपण इस्कॉन मध्ये बघू, अनेक रथ यात्रा केल्या जातात, वृंदावन यात्रा, मायापूर यात्रा, ज्याच्यामध्ये संकीर्तनाचा जल्लोष असतो, की ज्याच्यामध्ये समाज प्रबोधनही साधलं जातं. मग त्याचं आपल्याला महत्व जाणण्यासाठी प्रत्येक शास्त्रातला संदर्भ आहे, की या जपाने, या नामस्मरणाचं काय महत्व आहे, जे प्रभुपादांनी स्वतः लिहून ठेवलेलं आहे. जे श्रीमद भागवतम व्यासांनी लिहिलेलं जे भागवत आहे, त्याच्यामध्येही याचं किती महत्व लिहिलेलं आहे. या शास्त्राचा, प्रत्येक या गोष्टीला वेदांत शास्त्राचा संदर्भ आहे. आणि या गोष्टी कुठेतरी, म्हणून प्रभुपादांनी प्रत्येक गोष्टीला सेल्फ म्हणून, तुम्हाला जे पुस्तक सांगितलं जातं सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, की ह्या आत्मसाक्षात्काराला कुठेतरी शास्त्राचा पुरावा आहे, शास्त्राचा बेस आहे. आणि म्हणूनच याचा संदर्भ पण दिलाय. कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे, हे नारायण संहितेमध्ये लिहून ठेवलेले. अशा या प्रत्येकाचा संदर्भ दिलेला आहे, की मग कशा प्रकारे
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, इति सोड संकम नमनम नमन काली कलमसा नासनम नतः परतरोपयः सर्व वेदेषु दृश्यते. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. म्हणजे याच्यापेक्षा श्रेष्ठ असं की तुम्हाला वेदांना, ज्या वेदांचा अंत आहे, ज्या कृष्णाला जाणलं तर त्या वेदांना जाणलंय. आणि म्हणूनच या नामाचा प्रसार केला गेलेला आहे. ह्या शास्त्राचा हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ती एव नास्ती एव गतीर अन्यथा. मग कुठलाही दुसरा मार्ग नाही. या छल कपटी या जगामध्ये योग मुक्तीचे असे एकमेव साधन म्हणजे काय, या दांभिक जगामध्ये परमेश्वराची साधना. आणि ही साधना फक्त नामस्मरणातनं साधणं हा एकच मार्ग आहे. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. मग या प्रत्येक याच्यामध्ये हा संदर्भ दिलेला आहे, शास्त्राचे संदर्भ. कलेर दोष निधे राजन नस्ति हे को महान गुणः कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संगः परम व्रजे. हरे कृष्ण महाराज. हरे कृष्ण. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवान प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, चैतन्य महाप्रभूंनी याच्यात लिहिलंय, श्रीमद भागवतम मध्ये हा संदर्भ आहे की कशा प्रकारे हे राजा की तुला कुठल्याही गोष्टीचं संकट काळजी करायची गरज नाही, कारण तू या मार्गावरती स्वतःची उन्नती करू शकतोस. तू भौतिक बंधनांपासून यातनं मुक्त होऊ शकतोस या नामस्मरणाने. आणि म्हणूनच अतिंद्रिय कुठेतरी त्या 9 दरवाजांमध्ये आणि या अतिंद्रिय की इंद्रियांच्या वासनांमध्ये स्वतःला नियंत्रित करून याच राज्यामध्ये याच्यामध्ये तू उन्नत प्रगती करू शकतोस, अतिंद्रियांची प्रगती साधू शकतोस. कुठेतरी यज्ञानाम जप यज्ञोसी, यज्ञाचा मी पवित्र नाम जप आहे. आणि या जपाचं जे महत्व प्रभुपादांनी 10.25 आपल्याला नाव द्या त्यात सुद्धा हे जाणून घ्यायचंय, जिथे चतुश्लोकी गीता जाणून घ्यायची आहे. असं हे सगळं नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरण कला एता दर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हरे कृष्ण. चैतन्य चैतामृतामध्ये हे लिहून ठेवलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत. जसे की कृष्ण आणि गोविंदा, तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असे अनेक नावं जी म्हटलं की कृष्ण नाव आहे की कृष्ण सगळ्यांना आकर्षित करणारा असा कृष्ण, जो सगळ्या नियंत्रण करतो आहे, सगळ्या गोष्टींवर नियंत्रण साधणारा असा तो ऋषिकेश आहे. जो गोविंद आहे की जो गायींवरही तेवढंच प्रेम, जो जनार्दन आहे, ज्या सगळ्या विश्वाची त्यांनी किंवा जनाची सगळ्यांची काळजी करणारा जगन्नाथ आहे की जो या विश्वाचा जेता आहे. अशा प्रकारे याची अनेक नावं आहेत. अशा अनेक आपण आता येते थोड्याच दिवसामध्ये आपल्याला गोकुळाष्टमी येते. अनेक अशी जी वेगवेगळ्या प्रकारची नावं तुम्ही आता ह्याच्यावर पण बघाल की भगवंतांचा कशा प्रकारे जय जयकार करून कसा हा उत्सव कसा साजरा. इस्कॉन मध्ये खूप मोठा उत्सव असतो जन्माष्टमीचा. महामंत्राचा जप करताना याचं पालन करावे. मग या कृष्णाच्या नामाला जपण्यासाठी कुठलंही बंधन नाहीये, जे मी परवाही सांगत होते तुम्हाला. मग या नामस्मरणाविषयी जाणून घ्यायचंय. ज्या माळेवर आपण जप करतो, मग त्या माळेवर हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करा, जो मी तुम्हाला आधी म्हटलंय, श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौरभक्त वृंद, जो मी तुम्हाला ग्रुपवर शेअर केला आहे. हा जो मंत्र आहे पंचतत्व मंत्राचं सगळ्यांनी स्मरण करावं. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा. खूप महत्वाचं आहे. बंधन नाहीये, पण जसं तुम्ही म्हणण्यामध्ये तुम्हाला एक प्रकारचं त्या व्हायब्रेशन, त्या ध्वनी लहरी जाणवल्या पाहिजे. अहो बाहेर खेळता गाणी मोठमोठ्याने म्हणता, गाड्यांमध्ये मोठ्या भेंड्या खेळल्या जातात, हे ते, मग ते तर मोठमोठ्याने म्हटलं जातं, मोठमोठ्याने गाणी ऐकवली जातात, लाऊडस्पीकर लावले असतात, हे ते.
नामस्मरण करताना कशाचं आलंय हो भय, कशाचं आलंय लाज वाटणं? तर तुम्ही कितीही जणांमध्ये बसा, मी म्हणतच नाही कुणाला वाटतेय लाज, परंतु बऱ्याच जणांना वाटतं की अरे मग मी मोठ्यांनी म्हणू का नको, मन हो शेवटी आपलं हे. मग ते बऱ्याच वेळेला विचार करतो, अरे कुणाला कसं वाटेल, अहो तुमच्या मनाचं आहे, तुम्ही स्वतःसाठी आणि तुमचं मनसामर्थ्य वाढवताय, मग ते तुम्हाला सुद्धा ऐकू येईल इतक्या तुम्ही थोडे तरी मोठ्यांनी म्हणा. मग ठीक आहे, काळजी घ्या, कोणी आजूबाजूला झोपलंय, कुणाला त्रास देऊ असं म्हणतच नाही. ते नियम तुम्ही बघायला सुज्ञ आहात, तेवढे तुम्ही सुज्ञ आहात, परंतु त्याच्यावर बंधन नाही. आणि म्हणूनच तो म्हणताना योग्य प्रकारे म्हणावा, की तुम्हाला ऐकू येईल इतक्याही आवाजात म्हणणं आवश्यक आहे. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करावा. मग तो अगदी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे नको. ते जग पूर्ण करायचं त्या नादात नको. प्रत्येक हरे ही एनर्जी आहे, हरे ही शक्ती आहे, त्या शक्तीचं आपण नामस्मरण करतोय. कुठल्याही मंत्राला बघा, तुम्ही कुठलेही मंत्र जप बघा, त्याच्यामध्ये ते महत्व का असतं? कारण कुठेतरी ती शक्ती असते. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, याचा प्रत्येक उच्चार येऊ दे, त्या प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार केला जाऊ दे. जप आदरपूर्वक भक्तिभावाने व एकाग्र चित्ताने करावा. हातात मोबाईल आहे, कुठेतरी कानाला फोन लावलाय आणि तोंडाने नामस्मरण नाही होऊ शकत. तिथे कुठेतरी भक्तिभाव पाहिजे, कुठेतरी एकाग्रता हवी. मग तुम्ही तो 5 मिनिटं म्हणा, 1 माळ करा, 2 माळा करा, तुम्हाला 2 मिनिटं करायचं करा, पण ही एकाग्रता महत्वाची, ती साधणं गरजेचं आहे. कोणत्याही स्थळी बसा, कुठल्याही डायरेक्शन मध्ये बसा, कुठल्याही दिशेला तोंड करा, तुम्हाला कुठलीही बंधन नाहीये. तुम्ही एकटे बसलात तरी तुम्ही कुठल्याही निर्जन स्थळी बसून नामस्मरण करू शकता, कोणत्याही वेळी. मग त्याच्यासाठी ब्रह्ममुहूर्त खूप सुंदर वेळ, ज्या वेळेला मंगल आरती असते इस्कॉन मध्ये 4:30 वाजता, 4:30 ते 6, 6:30 पर्यंत खूप सुंदर आम्हाला त्या लेक्चरमध्ये आम्हाला प्रभूजींनी पण सांगितलेलं. आणि तेव्हा श्रीलक्ष्मी माताजी म्हणून आहेत, त्यांनी त्या रूप गोस्वामींच्या म्हणजे नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन आणि ईशोपनिषदामध्ये दिलंय की मग ह्या 4:30 ते 8च्या वेळात का करावं? कारण मग ती जी एक कुठेतरी वेळ जी असते ना, ती आपण म्हणतो की गुडनेसची एक चांगली वेळ असते. त्याच्यामध्ये जो मूड असतो, त्याच्यामध्ये जो ब्रह्ममुहूर्त, आपण बऱ्याच वेळेला मुलांना पण सांगतो, सकाळी उठून अभ्यास केला तर ते आत्मसात तुझ्या लक्षात छान राहील. कारण ती जी ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते, तेव्हा जो वास असतो, जो देवाचं जे अस्तित्व जाणवतं, आणि त्या वेळेला ती जो एक मुहूर्ताची वेळ आणि एक शुभ वेळ धरली जाते, त्या ज्या लहरी असतात, ती भगवंतांपर्यंत ते निश्चित पोहोचतं. कारण कुठेतरी तो सात्विकतेमध्ये असतो, तो जो काळ असतो तो सात्विकतेतला धरला जातो, आणि म्हणूनच त्या ब्रह्ममुहूर्ताला खूप शुभ मानलं जातं. त्यावेळेला नामस्मरण करणं, मग तुम्ही करा दिवसभरामध्ये, नाही म्हटलं नाहीये, त्याच्यात बंधन नाहीचे, पण ती वेळ साधण्याचा प्रयत्न करा. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या डेचं शेड्यूल तुम्हाला तसं केलं पाहिजे. तुमच्या पूर्ण दिवसाची तुम्ही तसा प्रकारे एक नियम केला पाहिजे. इतक्या वेळेला झोपून, मग रात्री तुम्ही 11-12ला झोपून नाही उठू शकत, तर तुमची झोप होणं हे सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर मग तो जप करताना पेंग येणं, झोपणं, मग उपयोग नाही ते करण्याला. मग कुठेतरी तो भाव महत्वाचा आहे, श्रद्धा महत्वाची आहे, आणि म्हणूनच पहाटे केलं तर ते जास्त सुयोग्य होईल. स्नान करून बसायची सुद्धा गरज नाही, की तुम्ही मन चंगा तो काकोटी में गंगा, अशी म्हण आहेच आपली, की मन पवित्र पाहिजे हो शेवटी तुमचं. मग तुम्ही अगदी शरीराने शुद्ध होणं गरजेचं आहे. करून बसलात अंघोळ वगैरे आणि स्नान आटपून बसलात तर चांगलंच आहे, परंतु त्याच्यासाठी ती बांधिलकी नाहीये निश्चित. जप करताना मोजणं, मग तो नामस्मरण करावा, की प्रभुपाद अगदी स्पेसिफिकली सांगतात, की मग तुम्ही ते माळेवरती करणं, जसं मी म्हटलं की त्या माळेवरती जपा. महामंत्राचा जप करताना हे करू नये, काय काय गोष्टी करू नये, तर काही शब्दांचाच वापर केलाय असं नाही, प्रत्येक शब्दाचा योग्य वापर करावा, प्रत्येक शब्दाचा योग्य उच्चार केला जावा. माळेतील कृष्ण मण्यावर, जसं मी त्या दिवशी दाखवलं की कृष्ण मण्यावर जप करू नका, ती माळ फिरवून पुन्हा रिव्हर्स करून पुढचं माळ घ्या. मग जे तुम्ही एक आवरण, दुसरं आवरण जे करता, 1 माळ, 2 माळ, मग प्रत्येक माळेला सुरुवात करताना 108 मंत्रापूर्वी पंचतत्वाचा मंत्र म्हणा, आणि मग पुढच्या 108 नामस्मरणाला करा. अशा प्रकारे तुम्ही पुस्तक, मोबाईल फोन, वर्तमानपत्र वाचताना नका करू. मग तिथे वर्तमानपत्र वाचून घ्या पूर्ण, मोबाईलवर बोलून घ्या पूर्ण, मग तुम्ही कुठेतरी नियम पाळा तेवढे.
कुठेतरी स्वतःला तेवढे सुज्ञ आहात. हे कधी-कधी काही आपण म्हणतो ना फॉर्मॅलिटी म्हणून मला या स्लाइड्स तुम्हाला सांगायला लागतात. पण निश्चित तुम्ही तेवढे सुज्ञ आहात, की तुम्ही जेव्हा तुम्हाला ते जर काही आध्यात्मिक उन्नती साधायची आहे, तुमच्या मनाचं सामर्थ्य वाढवायचंय, मनाला मित्र बनवायचे, मग ते योग्य पद्धतीने ते शिस्त लावणं मनाला गरजेचं आहे. मग याचे फायदे काय-काय होऊ शकतात? किती आनंदी वातावरण घरामध्ये राहतं बघा, की आनंदाच्या अगदी प्रसन्न वातावरण राहतं या गोष्टींनी. सगळ्यांच्या मनावर चेहऱ्यावर बघा किती हास्य दिसतंय. या संकीर्तनातून आपण म्हणतो बघा, किती वेळेला ते भजन, कीर्तन या सगळ्याचा किती सुंदर त्या वातावरणावर परिणाम असतो. ती एक वातावरण निर्मिती असते. मग याच्यापासून या नामस्मरण जसं म्हटलं, की कलियुगाचा यज्ञ आहे, की ज्याच्यापासून कर्मफलांपासून की जे वाईट कर्म केल्याची जी काही पाप फळं मिळणार आहेत, त्याचा सुद्धा प्रभाव कमी होऊ शकतो. त्या कर्मफलांपासून मुक्ती मिळू शकते. वाईट जे मीट ईटिंग, जे गॅम्बलिंग म्हणजे जे जुगार खेळणं, मांसाहार करणं, परस्त्रीशी संबंध आणि या सगळ्या गोष्टींचं पाप करून सुद्धा मग त्याच्यातनंही जुगार खेळणं या गोष्टींवर सुद्धा या पापकर्मातून तुम्हाला मुक्ती मिळू शकते जर या कलियुगाचा हा नामस्मरणाचा यज्ञ केला तर. मग हे 4 नियम जे मांसाहार न करणं, जे परस्त्रीशी संबंध न ठेवणं, जे जुगार न खेळणं या सगळ्या गोष्टींच्या हे नियम आहेत. हे इस्कॉनचे नियम आहेतच. परंतु हे जे नियम जे विकर्म करतात, मग या विकर्मांपासून ज्या पापी भावना आणि त्यांना ज्या कर्मांना भोगायला लागतं, मग निश्चित त्या कर्मांचा प्रभाव कमी केला जातो आणि कुठेतरी त्याच्यापासून मुक्तीही मिळू शकते. जेव्हा मी जसं म्हटलं, की वाल्याचा वाल्मिकी कसा झाला, की कारण जो जो अ, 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 वाटमारी करायचा, जाता येता वाटसरूंना मारायचा, अशांना जेव्हा नारदांनी प्रचिती दिली आणि नारदांनी ज्ञान दिलं, तेव्हा त्या वाल्याचं वाल्मिकी होऊन ज्यांनी रामायण लिहिलं. आणि असंही होऊ शकतं म्हणून त्या कर्मफलांपासून मुक्ती मिळू शकते. वाईट सवयी, व्यसनांपासून ज्या हिप्पी लोकांना, ज्या ड्रग ॲडिक्ट्सना प्रत्यक्ष प्रभुपादांनी योग्य असं मार्गदर्शन केलं आणि त्यांना या गोष्टीतून बाहेर काढलं. म्हणून आजकाल जे थेरपीज दिल्या जातात, की मनासाठी थेरपीज, मग याच्यातली एक प्रकारची ही जी कलियुगाची सर्वात महत्वाची यज्ञ थेरपी, महत्वाची गोष्ट या मनाला तुम्ही सामर्थ्य वाढवा आणि एकाग्र करा. या सगळ्यातून तुम्ही काय साधणार आहात, की तुम्ही तुमची प्रचिती घ्या. आणि हे स्वानुभव घेणं महत्वाचं आहे. म्हणून चिंता, तणावांपासून अनेक आपण या सगळ्या भौतिक जगामध्ये प्रत्येक मनुष्य जगी सर्व सुखी असा कोण आहे हो? आणि म्हणूनच प्रत्येक जण या ना त्या चिंतांनी ग्रासलेला आहे. परंतु त्याच्यातूनही तुम्हाला या भौतिक जगामध्ये कुठेतरी ते मनस सामर्थ्य मिळवून उन्नती साधायची असेल, कुठेतरी मनाला शांतता मिळवायची असेल, चिंता, तणावांपासून मुक्ती, मग हा आध्यात्मिक मार्ग या नामस्मरणाचा निश्चित अवलंब करा. मनःशांती मिळते बघा, किती सुंदर वातावरण निर्मिती झालेली आहे. प्रत्येक जण तल्लीन झालेला आहे या कीर्तनामध्ये. मग खरा निर्मळ आनंद याच्यातून मिळू शकतो. मग तुम्ही आत्मज्ञान घेता, तुम्ही समाज प्रबोधनही साधता, की ज्या रस्त्यांवरती संकीर्तन केलं जातं तेव्हा आजूबाजूच्या परिस्थितीवर सुद्धा, की एखादी दुष्कर्म करत असणारी व्यक्ती सुद्धा ते दुष्कर्म करणार नाही, इतका तो प्रभाव असतो. इतका त्या ज्ञानाचा, इतका त्या कीर्तनाचा प्रभाव पडू शकतो. हे हरे कृष्ण महामंत्रांबाबत अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत मग, की ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जे जॉर्ज हॅरिसन, जसं मी म्हटलं, की जगभर प्रभुपादांनी याचा प्रचार केला. दुर्दैवाने भारतामध्ये ज्याचा प्रतिसाद मिळाला नाही, जे परदेशामध्ये जाऊन प्रभुपादांनी साधलेलं आहे आणि मग त्यांना ज्याचं महत्व पटलं, की जे फोर्डचे स्वतः जे मालक आहेत, त्या फोर्डच्या मालकांनी तर स्वतःला अमरीश महाराज म्हणतात. त्यांना अमरीश महाराज असंच म्हटलं जातं. कारण त्यांनी स्वतःला इतकं वाहून घेतलं, की इस्कॉनच्या अनेक मंदिरांना देणग्या, मग जे काही कर्म करत होते आणि म्हणून जे काही त्यांना अर्थार्जन झालं, त्या सगळ्याचं त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये त्याचा उपयोग केला आणि म्हणूनच त्यांना कुठेतरी त्या सेवेमध्ये, त्या भक्ती सेवेमध्ये त्यांनी उन्नती साधली. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले. अनेक दिग्दर्शक, हे फोर्डचे मालक, हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने आणि मनःशांतीने पार करू शकलो. मी बऱ्याच वर्षांपासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाही. एक उद्योगपती सांगतायत, हे सुद्धा उद्योगपती, हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनःशांतीसह सामना करण्याची मदत झाली आहे. अशा या मॉडेल आहे एक, हे जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली, त्यामुळे माझी गोष्टींकडे पाहण्याची
दृष्टीच बदलली. ही जी व्यक्ती तुम्हाला इथे दिसतीये मॅगझिनवर, तीच ही व्यक्ती साडीमध्ये दिसतीये, की ज्याचं मन परिवर्तन, ट्रान्सफॉर्मेशन आपण ज्याला म्हणतो, इतकं ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं, की दृष्टिकोनच जगाकडे स्वतःकडे बघण्याचा आणि त्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो. हे एक या मॉडेल सांगतायत. हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. असे हे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे अनुभव दिलेत आणि म्हणूनच तुम्ही नामस्मरण करा आणि आनंदी राहा. हरे कृष्ण इतिहास 6 अध्याय समाप्त. हरे कृष्ण. कुणाला काही प्रश्न असतील तर आज मला थोडीशी घाई आहे, तुम्ही तरी पण मी एक 5 मिनिटं तुम्हाला देतेय. माझ्या मुलीची परीक्षा असल्यामुळे मला थोडंसं तिला मदत करायची आहे, त्याच्यामुळे एक 5 मिनिटं तरी मी तुम्हाला देते, नाहीतर तुम्ही तुमचे प्रश्न मला सांगूही शकता. मी तुम्हाला ज्याची उत्तरं उद्या देईन. पण कुणाला हरे कृष्ण. अमोल प्रभूजी, येस, त्यांना अनम्यूट करा माताजी. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी. प्रभूजी, हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित कर्म म्हणजे काय? कृष्ण भावना भावित प्रभूजी, याच्यामध्येच आलं त्या शब्दामध्ये, की ज्या भावनेने तुम्ही करताय, भक्ती भावाने प्रभूजी, कृष्ण भावना, की जिथे कृतज्ञता असावी मनामध्ये, जे तुम्ही कर्म करताय ते भगवंताला अर्पण करावं, ज्याच्यामध्ये त्या कर्मामध्ये ती कृतज्ञता असावी. आणि जी करता आहे म्हणून मी ओनर नाहीये, मी प्रोप्रायटर नाही, तर हे मला दिलंय, हे भगवंतांची कृपा आहे. हे जे काही मला मिळालं हे भगवंतांची कृपा आहे. हे कुठेतरी स्वतःचा अहंकार नाहीये त्याच्यामध्ये. आणि म्हणून जे काही कर्म केलं जातं, मग जे दुसऱ्याच्या कल्याणासाठी केलं जातं, किंवा तुम्ही दैनंदिन कर्म सुद्धा करता, ती तुम्ही सद्भावनेने करणं, हे कृष्ण भावना भावित करणं. मग एखादी तुम्ही झाड लावताय, की ज्याच्या आंब्याच्या जे आंब्याचं झाड लावायला तुम्ही घेतलं, तर एक्झाम्पल म्हणून सांगते, मग त्या आंब्याच्या फळाला तुम्ही किती फळं येतील आणि मला ती फळं कशी मिळतील याचा विचार करण्यापेक्षा ती भगवंताला अर्पण करून जेव्हा तुम्ही त्याचा आस्वाद घ्याल, तेव्हा तो नैवेद्य झाला, तेव्हा त्या गोष्टीमध्ये कृष्ण आला. आणि म्हणून ती कृतज्ञतेची भावना, कृष्ण भावना भावित ते कर्म. म्हणूनच त्या भावनेचा, जे इस्कॉनचा आपण पूर्ण बघतो, इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस, या कृष्ण भावनेचाच प्रसार प्रभुपादांनी केलाय. आणि ही इस्कॉनची संघटना स्थापन केली, ह्याचं फाउंडेशन याच बेसवर आहे प्रभूजी. आणि म्हणून त्याला या भावना, ही मनातली भावना महत्वाची, आणि म्हणून ती कृष्ण भावना असावी, भगवंताला, त्या परम तत्वाला जाणल्याची भावना असावी, जो सर्वोच्च नियंत्रक आहे. हरे कृष्ण. तुम्हाला खुलासा झाला का प्रभूजी? रेकॉर्डिंग स्टॉप करा ना. येस, कळलं प्रभूजी? हो हो. येस. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे